आरे फाउंडेशन आज समाजातील गरजू लोकांच्या आयुष्यात एक अनोखा आशेचा किरण बनून काम करीत आहे. थोडे थोडे करत आज 17 देशात आरे फाउंडेशनचे काम वाढतच चालले आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात काम करत असलेली ही सामाजिक संस्था एक सुंदर आनंदी पर्यावरण विणत चालली आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. चला तर मग आपण सगळे मिळून एक समृद्ध जग हे स्वप्न साकार करूया. नमस्कार, वंदे मातरम. रिजवान अदातिया फाउंडेशन प्रेझेंट्स आणि समृद्धी सिनेवर्ल्ड प्रस्तुत द रिअल हिरो कथा समृद्धीच्या या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल, काही मिळणे न मिळणे हा नशिबाचा भाग आहे, पण प्रयत्न करा इतके की परमेश्वराला देणेच भाग पडेल. असंच अगदी काहीसं काम केलं आहे आपल्या या रिअल हिरोने, जिचं नाव आहे कृष्णा पाटील, गिर्यारोहक. इतके जास्त रेकॉर्ड्स तिने केलेले आहेत की मी आता इथे वाचत बसले तर कदाचित पूर्ण एपिसोड त्या रेकॉर्ड्समध्येच जाईल. मला असं वाटतं तिने काय काय अचीव केलं आणि कसं कसं केलं आहे ते आपण जाणून घेऊया तिच्याच कडनं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया आजच्या द रिअल हिरो कृष्णा पाटील यांचं. कृष्णा, खूप छान वाटतंय, कौतुक वाटतं आणि खूप प्राऊड पण वाटतं. थँक्यू. तुझ्या या अनुभवावरून अशा अनेक कृष्णा आपल्याला समाजात घडवायच्या आहे किंवा प्रेरणा घेऊन मुलं तयार झाले पाहिजे. बरोबर. पण त्याच्या आधी तुला सांगायचं आहे, एका बाजूला आपली मुलाखत चालू असताना श्री विजय राऊत यांचं चित्र पण चालू राहणार आहे. आपल्या या बॉम्बे आर्ट सोसायटीचे माजी प्रेसिडेंट आहेत आणि खूप सुंदर आर्टिस्ट आहेत. कृष्णा, हे एवढं मोठं कार्य धाडसच आहे हे एक प्रकारचं, आणि आई वडिलांची एकुलती एक मुलगी तू. म्हणजे सुरुवात तशी लहानपणापासून किंवा कसं होतं तुझं बालपण? ऍक्च्युली हिमालयांबद्दल तर आम्ही दर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गाडी घेऊन पुण्यावरनं निघायचो आणि 2 ते 3 महिने हिमालयात काढायचो. अरे बापरे. आणि कधीच हॉटेलमध्ये राहिलो नाही, स्वतःचं जेवण घेऊन जायचो, टेंट्समध्ये राहायचो, गावांमध्ये म्हणजे शेतामध्ये कोणाशी तरी बोलून थोडी ओळख करून मग तिकडे टेंट लावून सगळं आम्ही म्हणजे स्वतःहून करायचो. मग नंतर कृष्णा शाळा शिकली? म्हणजे मी 7वी 8वी मध्ये होती तोपर्यंत मी असं डिसाईड केलं होतं लाईफमध्ये की आपली डिग्री किंवा आपलं शिक्षण हे आपल्याला डिफाईन नाही करणार आयुष्यात. इंदिरा गांधीचे बायोग्राफीज म्हणजे वेगळे तिचे ज्यांनी पण लिहिलेत ते सगळे मी वाचले लहान असताना. त्याच्यामधलं एखादं वाक्य सांगशील? आय थिंक इंदिरा गांधीला पण लहान असताना असं वाटायचं की आपण काही मोठं करणार आहे हे लहानपणापासून सांगितलं गेलं होतं की यू विल डू समथिंग ग्रेट इन युअर लाईफ. तिची स्टोरी ऐकून मी स्वतःला पण मी तेच सांगितलं होतं की मी पण काहीतरी मला करणार आहे मोठं करणार. आणि माझी शाळा खूप छान होती. म्हणजे आमच्या शाळेमध्ये नेहमी सेलिब्रिटीज यायचे भाषण द्यायला किंवा आम्हाला भेटायला वगैरे. एवढा गोंधळ व्हायचा सेलिब्रिटीज आल्यावर की मुलांना ऑटोग्राफ पाहिजे, तर त्यांनी आम्हाला लहानपणापासून हे सांगितलं की माय बेबीज माझे मुलं जे आहेत ते फक्त ऑटोग्राफ देतील, घेणार नाही. असं प्रिन्सिपल असं आम्हाला प्रिन्सिपलनी भरवलं डोक्यामध्ये म्हणजे लहानपणापासून. तुला ते वाक्य तू पकडलं बरोबर. आम्ही दर पुस्तकाच्या मागे आमचं तेच चालायचं ऑटोग्राफ की आपण कसा देणार बनलो होतो की आपण काहीतरी बनून हो ऑटोग्राफ देणार या लायकीचे आपल्याला बनायचंय. कुठला तरी गुरुच म्हणजे पहिला गुरु आई जिने तुला स्ट्रिक्ट वातावरण ठेवलं असं तू म्हणते. आईला आय थिंक तेवढा कॉन्फिडन्स होता की मी जरी अभ्यासामध्ये एकदम नंबर 1 नव्हती तरी आयुष्यात काही ना काही करीन. तिने तेवढा बेस माझा तयार केला होता. म्हणजे मेन मूळ मुद्द्यावर मला यायचंय की आता हे जे काय हिमालयात चढण्याची गोष्ट म्हणजे गिर्यारोहण हो हे तुझ्या आयुष्यात कधी आलं? 12वीची परीक्षा दिली आणि नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनियरिंग आहे उत्तर काशीमध्ये उत्तराखंड. तर लहान असताना आम्ही जेव्हा गंगोत्रीचा ट्रेक केला होता तेव्हा आम्ही व्हिजिट केली होती ती शाळा आणि तेव्हा आई म्हणाली होती तू मोठी झाली की या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन कोर्स कर एखादा. ऑफकोर्स जे मला पण करायचाच होता. 12वीची एक्झाम दिली आणि लगेच तो कोर्स करायला गेली बेसिक माउंटेनियरिंग कोर्स. तो संपल्यावर म्हणजे तोपर्यंत मला डान्सर व्हायचं होतं, यु नो परफॉर्मर. आय वॉन्टेड टू बी ऑन स्टेज
बरं ते स्वप्न होतं, जे कोण घरी आलं त्यांना परफॉर्मन्स बघूनच परत जायला लागायचं, विदाऊट दॅट वॉज नॉट अलाउड. पण मग आता झालं डान्स, तोपर्यंत बनायचं होतं आणि नंतर मग मी इनफॅक्ट तो कोर्स संपला ना त्या दिवशी मी तिकडच्या प्रिन्सिपल कडे गेली, तुम्ही इकडे मला ग्रॅज्युएशन द्या माउंटेनिअरिंग मध्ये. आर्मी ऑफिसर होते ते म्हणाले, व्हॉट, बिलकुल नाही पॉसिबल आहे, तू परत घरी जा, त्याच्यानंतर जे जे मोठे कोर्सेस आहेत अजून ते कर आणि त्याच्यानंतर बघू आपण की तू किस प्रकार की माउंटेनियर बनेगी तू, हम देख लेंगे. म्हणजे 74 मुलींपैकी आम्हाला 12 मुलींना ए ग्रेड मिळाला होता. त्याच्यानंतर एक एक्सपेडिशन इन्स्टिट्यूट तर्फे जाणार होती, प्री एव्हरेस्ट एक्सपेडिशन, जी सतोपंत या पीक वर जाणार होती. बरं, एक 7075 मीटरचं पीक आहे जे खूप अवघड आहे गढवाल हिमालयामध्ये. आई आणि मी बंजी जम्पिंगला गेलो होतो ऋषिकेशला आणि मी आधी गेली होती जम्प मारायला, पण जेव्हा ऍक्च्युली त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन उभी राहिली तेव्हा मला काही उडी मारायची बिलकुल इच्छा होत नव्हती. तू घाबरली आणि त्या लाईन पासून परत? हो, मी एकदम नकार केला की नाही मला करायचंच नाहीये. आई माझ्या मागेच होती तिकडे आणि नेक्स्ट नंबर तिचाच होता, तर ती लगेच लावलं ते सगळं इक्विपमेंट आणि 2 सेकंदामध्ये तिने उडी मारली. म्हणजे विदाऊट न काही बोलता एक मेसेज होता की आपण जर काही सुरू करतोय किंवा आपण काही ठरवतो जर करायला तर ते करायलाच पाहिजे. की एकदा तू डिटरमाइंड एक गोष्ट ठरवली आणि त्या लाईन पर्यंत गेलीस तर तिथनं हरून परत आलीस तर ते तिला सहन झालं नाही, म्हणून तिने तिच्या पायाला बांधून घेतलं आणि तुझ्या समोर उडी मारून दाखवली. मग नंतर तुझं कसा रेकॉर्ड पुढे पुढे जात? ऍक्च्युली हे जे माउंटेन होतं सतोपंत हा पण एक म्हणजे असे बरेच टर्निंग पॉइंट मला वाटतात माझ्या आयुष्यामध्ये, पण सतोपंतचा जो होता तो महाराष्ट्र किंवा स्टुडंट्सला अलाउडच नव्हती पहिली गोष्ट. महाराष्ट्रीयन स्टुडंट्सला का? म्हणजे इन्स्टिट्यूटची एक्सपेडिशन होती तर ती फक्त इन्स्टिट्यूटचे इन्स्ट्रक्टर किंवा उत्तराखंडचे लोकल्स, बस या दोनच कॅटेगरी साठी होती. तर मी ऑलमोस्ट 1-2 महिना त्या सरांना फोन करायची आणि म्हणायची, सर प्लीज सर मला पोर्टर म्हणून न्या, मला कॅमेरामॅन म्हणून न्या, काही पण म्हणून न्या, पण प्लीज न्या. तर शेवटी 2 महिन्यांनी त्यांनी आईला माझा फोन केला आणि म्हणाले की सतोपंत या एक्सपेडिशनवर आमच्या टीम मधले आधी 2 जण गेले आहेत आणि परत नाही आले, तर एवढी मोठी रिस्क तुम्ही खरंच अलाव म्हणजे करणार आहे का तुमच्या मुलीला? आणि आई म्हणाली की माझी मुलगी जर मरणार असेल तर ती उद्या रोड क्रॉस करताना पण मरू शकते. आजच्या डेट पर्यंत ही कॅनॉट फगेट की आईनी असं म्हटलं होतं. सो त्याच्यानंतर त्यांचा पण ॲटिट्यूड माझ्यासाठी वेगळा झाला, कारण का एवढी स्ट्रेंथ बघितली त्यांनी त्या एका वाक्यामध्ये. आणि सतोपंतवर मी पूर्ण वर्ल्ड मध्ये सगळ्यात लहान मुलगी झाली जिने सतोपंत चढलं 7000. म्हणजे तो तुझा सगळ्यात पहिला रेकॉर्ड होता, जगातली पहिली सगळ्यात लहान व्यक्ती जी सतोपंत चढली. तोपर्यंत काही एव्हरेस्ट बद्दल किंवा एव्हरेस्ट चढायचं ह्याचं काहीच डोक्यामध्ये पण नव्हतं. एकदा सतोपंत चढलं त्याच्यानंतर माझे जे इन्स्ट्रक्टर्स होते जे माझ्यावर पण चढले ते सगळे म्हणाले की अगर तूने सतोपंत चढ लिया तर तू एव्हरेस्ट भी चढ सकती है. ही आयडिया कळल्यावर इनफॅक्ट ते माझ्यापेक्षा जास्ती एक्साइटेड होते की कृष्णा चढ ना तू एव्हरेस्ट का नाही, यु नो, आणि जर तुला गिर्यारोहक बनायचंच आहे तर मग एव्हरेस्ट जर तुझ्या रेझ्युमे मध्ये आहे तर इट इज द बेस्ट आणि रेकॉर्ड पण बनवू शकतेस तू. कृष्णा, एव्हरेस्ट चढताना मला असं वाटतं जातानाच तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतात की तुम्ही कदाचित परत पण येणार नाही. बरोबर. आणि ती फक्त एक ध्यास असतो की मला ह्या टोकाला पोचायचं आहे, त्याच्यात कदाचित मी मरेनही, हे सगळं तुम्हाला खालूनच सांगतात. पण मग तुमचा शेरपाच जर अर्ध्या रस्त्यात गेला तर काय, कसं तू डील केलं त्याला? आम्हाला ह्याच्याबद्दल विचार करायला आधीपासूनच लावतात की आपल्या टीम मधलं आपण स्वतः पण जाऊ शकतो, हे तर एक तयारी असतेच माउंटेनवर, म्हणजे मरण्याच्या तयारीनेच चढतो आपण. गेला आमचा शेर्पा तेव्हा पहिली गोष्ट जी आपल्याला फील होते की त्या ठिकाणी मी पण असू शकले असते, ही पहिली फिलिंग असते जेव्हा ते होतं, किंवा अरे मी तर कालच त्या जागेवर आली, किंवा मी पण चढताना ॲव्हलांच झाली होती पण ती बाजूनी गेली आणि माझ्यावर नाही आली, हे
आपल्याला लगेच तेवढं फीलिंग येतं. जरासं ते अवेलन्स आम्हाला सांगणं की एक्झॅक्टली कसं ते कोसळतं, काय असतं ते. बर्फाचे मोठे मोठे तुकडे उन्हामुळे डिसलॉज होतात आणि मोठ्या पडताना दिसतात, त्या स्लाइड होतात आणि तेवढंच ते अजून एकत्र करून तोडत तोडत खाली आणतात. तर कधीतरी तुझ्या असे बाजूनी जातात तर ते कसं, कारण मरणच बघत असतो आपण समोर. जेव्हा ऍक्च्युली होतं ना तेव्हा आम्ही एकदम आमच्या रेजिम मध्ये जातो आणि झाली अवेलांच तर म्हणजे खूप मोठा आवाज येतो, विजा चमकण्यासारखा आवाज येतो. बरं, रिॲक्शन टाइमच्या अकॉर्डिंग आम्हाला पोझिशन घ्यायची असते आणि स्वतःला लॉक करायचं असतं आणि मग ती अंगावरून निघून जाते. निघून नाही जात कारण का प्रत्येक बर्फाचा तुकडा 2-4 टन 1000 टनचा पण असू शकतो. आपल्याला माहिती नाही किती कोसळत येतं खालती आणि जेव्हा ते कोसळत येतं खालती त्याच्या आधी 500 मीटर त्याचा विंड फोर्स येतो. बापरे, ज्याच्यामध्ये जर आपला चेहरा जर तिकडे बघत असेल तर तुम्ही सफोकेट होवाल एका सेकंदात, कोणाला कळणार पण नाही. पण कृष्णा, आता या सगळ्यांमध्ये मला एकदम पटकन एक वाटलं, हा ध्यास जो चढण्याचा, पण त्यावेळेला तू म्हणालीस की असं जेव्हा वागतो की आता माझा मृत्यू येईल किंवा मी वाचेन, तर त्या क्षणामध्ये भावना काय असतात? एकदम ब्लँक असतो, असे कुठलेच विचार येत नाहीत. ऍटलिस्ट मला तरी कुठलेच विचार नाही आले त्या क्षणामध्ये, कारण का नेचर आपल्यापेक्षा किती तरी मोठं आहे हे त्या एका आवाजातच ऐकू येतं आणि नेचर आपली काळजी घेईल या विश्वासावर आपण पुढचं. हो, तेवढा विश्वास असतो की जे काय होईल ते ऍक्सेप्टेबल आहे. इतके रेकॉर्ड करणारे असतात विश्वविक्रम, पण हा विश्वविक्रम किंवा हा विक्रम हा इतका साधा नाही, कारण क्षणोक्षणी आपण मृत्यू बघत असतो आणि तू इतक्या साधेपणाने इथे येऊन ते सगळं शेअर करते, हसते. पण मला माहितीये प्रेक्षकांनाही त्याची दाहकता कळली असेल की असं नाही. बरोबर, आम्ही ऍक्च्युली आमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन नेक्स्ट काय करायचंय त्याच्यावर घालवलं. म्हणजे ऑलमोस्ट 4 दिवस आम्ही रिगरसली त्याची बॉडी शोधत होतो. बरं, असा वेळच नाही द्यायचा स्वतःला की अरे हे झालं आणि आता मी काय करू, ह्याला इम्पॉर्टन्स पण नाही द्यायचा. किती मुली होत्या कृष्णा त्याच्यामध्ये? माझ्या टीम मध्ये मी एकटीच मुलगी होती. पहिले चढली तेव्हा 15 वर्षाची होती आणि नंतर 19 वर्षाची कृष्णा एकटीच इंडियन त्यांच्यामध्ये होती. हो हो, आता आम्हाला सगळ्यात मोठी उत्सुकता लागली आहे की एव्हरेस्टच्या पूर्ण टॉपला पिकला चढल्यानंतर काय केलं, आपला तिरंगा रोवला तिकडे? हो, तर पृथ्वी गोल आहे हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय सगळ्या बाजूने. हे दिसतं कंचनजंगा दिसतं जे इंडियामध्ये आहे. एव्हरेस्ट नेपाळ आणि तिबेटच्या बॉर्डरवर येतो आणि तिकडून आपल्याला कंचनजंगा दिसतं एकदम होरायझनवर. म्हणजे जे इंडियामध्ये आहे तर एक की आपल्याला दिसतंय बाबा इंडियापर्यंत आपला देश दिसतोय, दॅट इज प्राऊड फील, वन ऑफ द फिलिंग्स. पण आता मला अजून वाटतं की जो ऑफिसर तुझ्या आईला म्हणाला की असा कोई विचार लेता आहे क्या, आणि तेव्हा तुला बघितलं असेल की महाराष्ट्रातनं आलेली छोटीशी मुलगी दिसते आणि मग आईला फोन केला की एवढ्या वेळा ही फोन करणारी मुलगी, आणि आईला सांगितलं की इसको मना कर दो, आणि तुझ्या अंडर एस्टिमेटच झालं होतं साधारण. तर त्याला जेव्हा कळलं की तू हे ते तर चढलीच चढली आणि नंतर एव्हरेस्ट पण चढलीस, त्याची रिएक्शन काय होती? चांगलीच सगळ्यांचीच. ऍट द एंड ऑफ द डे मी त्यांची स्टुडंट होती, सो त्यामुळे त्यांना एक अभिमान पण होता की त्यांना असं वाटलं की तो जो दिवस होता मी हिला अलाव करण्याचा तो योग्य निर्णय होता. आता कृष्णा अजून एक मला विचारायचं की तू इतकी लहान होतीस तेव्हा हे सगळा विश्वविक्रम, हा कुठला विक्रम होता तुझे? आता मला इतके विक्रम झालेले आहेत की तू तुझ्या ज्यांनी स्टेप बाय स्टेप सांग ना की हे एव्हरेस्टवर. मला कळलं की 7 समिट्स अशी लिस्ट असते, म्हणजे प्रत्येक खंडामधलं सर्वात उच्च शिखर. माझ्या टीम मध्ये ऍक्च्युली सगळ्यांनी बाकीची 6 संपवून हे त्यांचं शेवटचं 7वं होतं, तर मला खूप इन्स्पिरेशन मिळाली त्याच्यामध्ये. आणि मला लहानपणापासून वर्ल्ड बघायचं होतं, पूर्ण जगामध्ये फिरायचं होतं, हे होतंय. पण रेकॉर्ड्समध्ये आय एम द फर्स्ट इंडियन वुमन अँटार्क्टिका, दक्षिण ध्रुव प्रदेश, साऊथ अमेरिका,
आणि युरोपमध्ये. सो आय एम द फर्स्ट इंडियन वुमन ऑन दीज हायएस्ट. आता मला एक खूप छान मजा वाटते की इतकी तू लहान होतीस आणि तिकडनं आल्यानंतर किंवा ही जी अचीवमेंट होती ती भारतासाठी खूप मोठी होती आणि आपल्या भारत सरकारने आपल्या शालेय पुस्तकांमध्ये 9व्या वर्गामध्ये तुझा धडा त्याच्यावर आहे, म्हणजे अजूनही आहे. तर ते कसं फिलिंग असतं की आपल्यावर धडा आहे? मी जेव्हा लहान होती आणि शाळेत होती तेव्हा मी कल्पना चावला किंवा हे जे धडे होते शाळेमध्ये मी हे वाचून आईला म्हणायची की का हे लोक असे एवढी चांगले चांगले गोष्टी करतात आणि मग आम्हाला अभ्यास करायला लागतो त्यांच्या. तेव्हा आईनी येऊन मला पुस्तक दाखवलं आणि ती म्हणाली बघ आता लोक तुझ्याबद्दल अभ्यास करतील आणि युनिव्हर्स असं परत येत आपल्याकडे जे आपण म्हणतो तेच आपल्याला करायला लागतं. मोठी अचीवमेंट आहे कृष्णा, आम्हाला खूप प्राऊड आहे इंडियन म्हणून तू एवढे अचीवमेंट केलेत. दुसरं मग त्याच्यानंतर तू बरेचसे तुझे जे सामाजिक उपक्रम आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला जरा सांग ना. ऍक्च्युली गिर्यारोहक बनल्यामुळे एक जे नेचर बरोबर प्रॉक्सिमिटी जी वाढली आहे आणि आपण सोसायटी आणि सिव्हिलायझेशन मध्ये आपण काय काय लाईफ चॉईसेस घेतो आणि त्याच्यामुळे पर्यावरणावर काय इफेक्ट होतो हे आपल्याला शहरात राहून कळत नाही. टेरी आणि युनेस्को बरोबर एक पाण्याबद्दल करिक्युलम बनवलं की आपल्या सोसायटीनी कसं पाण्याशी आणि नदींशी वागायला पाहिजे की ते ड्रेनेज सिस्टम नसून एक पर्यावरणामध्ये इकोसिस्टम. गंगा आणि अजून दुसऱ्या कुठल्या? आता मी नुकतीच चायनावरनं आली तर चायनामध्ये पण सेम एज्युकेशन प्रोग्राम, मेनली एज्युकेशन प्रोग्राम आहे हा. हा म्हणजे पोल्युशन साठी आणि हा पूर्ण वर्ल्ड बेसिसवर आहे, नॉट ओनली फॉर इंडिया. नॉट ओनली फॉर इंडिया, कारण का आमच्या टीम मध्ये पण प्रत्येक खंडामधलं एक बाई आहे जो सगळ्या देशातनं कुठनं कुठनं एकत्र जमा झालाय. कारण शेवटी आपलं पृथ्वी हिचं संवर्धन झालं पाहिजे, जी पॉल्युट होत चाललेली आहे त्याच्यावरच तुम्ही एवढा वर्ल्ड बेसिसवर काम करताय. आणि मग आता नद्या पवित्र राहण्यासाठी तर त्याच्यामध्ये गंगा नदी तुमच्या त्यांनी सुरू केला आणि त्याच्यातनं मेसेज देत आहे की आपण निसर्ग एक सांभाळायला पाहिजे. कृष्णा तुझे खूप चाहते आले तिकडे ज्यांना बरेचसे प्रश्न आहेत तुला विचारायचे, पण त्याच्या आधी माझा प्रश्न, कारण तुझी आई सुद्धा आज आमच्यामध्ये आली आहे, मला रंजुताई एक विचारायचं आहे. जसं आहे संत वाहते कृष्णा माई, तर आता इथे आपलं थोडंसं वेगळंच गाणं म्हणावं लागतं, संत चढते कृष्णा माई. आई म्हणून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. ज्या वेळेला त्या सरांनी सांगितलं की तुम्हाला आता हा फॉर्म भरावा लागेल आणि कदाचित एखाद्या वेळेला ह्याच्यामध्ये ती दगावली तर आम्ही जबाबदार नसू आणि तो धोका निश्चितच होता, तर त्यावेळेला काय भावना होत्या ते फॉर्म लिहून देताना? मला स्वतःला कधी अशी भीती नाही वाटत, माझ्या मनात कधी असा निगेटिव्ह विचार कधीच येत नाही. तिच्या सरांनी विचारलं की ती एखाद्यास परत नाही येणार, तर हे जे इतकं सिरियस त्यांनी विचारलं तर ते मला त्यांना सांगायचं होतं की तिने निर्णय घेतलाय मला जायचंय, गिर्यारोहण व्हायचंय. खूप कठीण असलं तरी तिची इच्छा आहे आणि तिची जी पॉझिटिव्हिटी आहे ती मला त्याला नकारात्मक करायचं नव्हतं. म्हणून मी त्यांना म्हटलं की तिला जायचंय जाऊ दे. तर तिचं तिला जे पॅशन होतं माउंटेनिअरिंगचं तर त्याच्यामध्ये जर तिचा जीव गेला तर मला ऑफकोर्स वाईट वाटेल, पण तिचं इच्छा आहे आणि ती तिला पूर्ण करता आली तर हे मला जास्ती बरं वाटेल. म्हणून मी त्यांना म्हटलं की नाही तिला जाऊ दे, इथे बसून मी तिच्यासाठी प्रार्थना करीन आणि माझ्या पॉझिटिव्हिटीमुळे ती जरूर सक्सेसफुल होऊनच परत येईल. अजून कोणाला काय विचारायचंय? हॅलो मॅम, माझं नाव कुणाल आहे. मला हा प्रश्न पडला होता तुमचं नाव कृष्णा कसं काय? खूपच सुंदर प्रश्न विचारलाय हा. कृष्णा हे नाव ऍक्च्युली द्रौपदीचं आहे. मी जेव्हा आईच्या पोटात होती तेव्हा महाभारत बघायची आई खूप. कृष्ण हा द्रौपदीला प्रेमानी कृष्णा म्हणायचा आणि हे आईला खूप आवडलं, जे जसं तो ऍक्टर म्हणायचा म्हणून तिने माझं नाव कृष्णा ठेवलं. अडव्हान्स कोर्समध्ये आम्ही एक छोटंसं पीक चढतो, 5600 मीटरचं एक पीक चढतो, त्या पीकचं नाव द्रौपदी का डांडा 2 होतं, विच मीन्स की द्रौपदी इज माउंटेन. पहिला शिखर ते चढली आणि दुसरं सतोपंत जे शिखर आहे हे ते शिखर आहे जे पांडवांनी स्वर्गाला जायला घेतलं. जे दुसरं पीक होतं जे मी चढली ते पण द्रौपदीशीच रिलेटेड आहे. खूपच छान.
कृष्णा खूप मजा आली. सगळीकडे तुझे काउन्सलिंग करत असते, कसं काय सगळी मार्गदर्शन करत असते, पण आज आपल्या मंचावरून अख्ख्या महाराष्ट्राला तुला ऐकता आलं आणि सगळ्या कितीतरी मुली तुझ्याकडे बघत असतील की त्यांनाही काहीतरी एक स्वप्न बघायचं आहे. खरंच आपल्याला एक अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं आता आपण राऊत सरांना बोलवूया आणि तुझं जे काय चित्र झालं असेल हे जे सगळं ते बघायची आम्हाला पण खूप उत्सुकता लागली आहे. तेव्हा राऊत सर तुम्ही प्लीज या मंचावर. आणि ते चित्र काय असेल हे खूपच उत्सुकता असेल. आता कृष्ण तिच्याच हाताने सगळ्यांना दाखवणार आहे ही जादू काय झालेली आहे. Climb like it's the love of your life because that's the way to forever stay on the top. मला असं वाटतं ही इतकं अप्रतिम रंगांचं कॉम्बिनेशन आणि चित्र झालेलं आहे. अख्खा निसर्ग आणि रंग निसर्गातले चित्रांचे या कॅनव्हसवर उतरले आहे. चित्र जे आहे हे तुझ्या लिहिण्याने, तुझ्या साईन करण्याने आणि यांच्या रंगांनी खूप अनमोल झालं आहे. पण आपण याचं मोल लावूया. होऊ शकतं की कितीतरी शाळेतली मुलं हे विकत घेऊ शकतात, कॉलेजची मुलं हे विकत घेऊ शकतात, कारण तुमच्या मिळालेल्या पैशातून आम्ही मातोश्री वृद्धाश्रमाला ती मदत करणार आहोत. कृष्णा या आता इतक्या सुंदरशा वळणावर या सप्तरंग चित्राच्या सोबतच आज आपण इथे थांबूया आणि माझ्या प्रेक्षकांना मी सांगेन की आता पुन्हा एकदा भेटूया दुसऱ्या एपिसोडमध्ये अशाच एका वेगळ्या रिअल हिरोसोबत. तोपर्यंत माझा तुम्हाला नमस्कार. वंदे मातरम.